व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। छानपैकी नैसर्गिक फुलांनी आणि पानांनी आपण ही थाळी आज सजवणार आहोत। आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा। काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये सांगा। नमस्कार मंडळी, रक्षाबंधनसाठी खास थाली डेकोरेशन आहे। व्हिडिओ छोटेसे असे युनिक थाली डेकोरेशन आहे। या रक्षाबंधनला नक्की करून पहा आणि अकाउंटला फॉलो करायला विसरू नका।